शेतमालाला भाव मिळावा. मी अनिल गोटे साहेबांना त्यावेळेला असं म्हणालो, 30-32-35 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते मी, 87-88 ची, की साहेब म्हटलं ही मागणी आम्ही कोकणात जर केली शेतकरी म्हणून तर कदाचित शेतकरी त्याच्या विरोधात जातील, कारण आमचा शेतकरी जे पिकवतो म्हणजे भात आणि नाचणी ते त्याला 8 महिने पुरतं आणि 4 महिने त्यालाच काळा बाजारातून धान्य घ्यायला. आणि त्यावेळेला मला ते आठवतं चांगलं की अनिल गोटे साहेब म्हणाले की सर्वेश असं नाहीये की प्रत्येक निसर्गाने प्रत्येक होतं की सगळ्या जमिनीच्या आमच्या कांद्यापर्यंत गोष्टी त्या आम्हाला प्रॉब्लेम आहे. एका 7-12मध्ये 40, 50, 100, 200, माझ्या एका जमिनीमध्ये 404 नंबर आहे, त्याच्यामध्ये 350 तर आहे. त्यांचं सह्या 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर घेऊन ते देणं आणि काय ते आपल्याला 4,000, 8,000, 10,000, 12,000 मिळते. प्रत्येक शेतकऱ्याला तुमच्या प्रत्येक क्विंटलला 1,000 रुपये मिळतील. 8 क्विंटलवाल्याला 8,000 मिळतील, 12 क्विंटलवाल्याला 12,000 मिळतील, 20 क्विंटलवाल्याला 20,000 मिळतील. आता आम्ही ती पण मागणी केली की तुम्ही हे जे केले ना लिमिटेशन अनलिमिट करून टाका ना. एखादा आता तरुण शेतकरी आमच्या सगळ्यांनी 40, 50, 60, 70 क्विंटल बाजू तयार करते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube.